नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। भारत हा विविधतेने नटलेला देश आहे। भारतीय पाककृतीमध्ये विविध प्रकारचे प्रादेशिक आणि पारंपरिक पाककृती आहेत। फूडीजसाठी भारत ही एक पर्वणी म्हटलं तरी चालेल। अनेक स्वादिष्ट पदार्थांमधला एक पदार्थ म्हणजे पावभाजी। पावभाजी म्हटलं की अस्सल मुंबईकरांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही। गरम गरम तव्यावर बटरमध्ये मिसळलेल्या भाजीच्या सुगंधाने तर पोट भरलेलं असेल तरी परत भूक लागते। पावभाजी आता फक्त मुंबईतच नाही तर मुंबईसोबत भारतातील इतर ठिकाणी आणि भारताबाहेर देखील खूप फेमस आहे। चला तर बघूया यासाठी लागणारं साहित्य। पावभाजीसाठी लागणारं साहित्य बघूया। 4 कांदे चिरून घेतलेले आहेत मीडियम आकाराचे। इथे 1 वाटी मटार बॉईल करून घेतलेले आहेत। इथे 1 वाटी मी पेस्ट घेतलेली आहे लसूणची। इथे 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे। इथे मी बटर घेतलेलं आहे। इथे मी टोमॅटो घेतलेले आहे 4 बारीक कट करून। 4 शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे। त्याचबरोबर इथे बटाटे उकडून बारीक कट करून घेतलेले आहेत, हे पण मी 4च घेतलेले आहेत। त्याचबरोबर इथे मी 2 वाटी फ्लावर उकडून घेतलेला आहे। आणि आता आपण मसाले बघूया। इथे मी 1/2 चमचा हळद, इथे 2 चमचा मी पावभाजीचा मसाला घेतलेला आहे। हा मसाला घरगुती बनवलेला आहे मी, याची लिंक मी तुम्हाला नंतर देईल आणि व्हिडिओ पण टाकेल। त्याचबरोबर इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। तर इथे मी आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे आपला मोठा भांडा। आता ते गरम झालं की आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया। इथे मी साधारणतः 2 चमचे तेल टाकून घेते। त्यानंतर मी इथे 1 मोठा चमचा बटर ॲड करते। हे छान मेल्ट होऊन देऊया आपण बटर तेलामध्ये। इथे आपलं बटर छान मेल्ट झालेलं आहे। आता ही जी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली ना, ती आपण याच्यामध्ये थोडीशी टाकून घेऊया, याने कलर छान येतो। आता आपण हे जे कांदा बारीक कट करून घेतलेला ना, तो टाकून घेऊया। आपल्याला कांदा 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो गोल्डन ब्राउन होत नाही तोपर्यंत। कांदा छान आपला शिजलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया। हे पण आपल्याला छान 3 ते 4 मिनटं शिजून घ्यायचं आहे। आपला टोमॅटो देखील इथे छान शिजलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये ही शिमला मिरची टाकून घेऊया। ही पण आपल्याला थोडी शिजवून घ्यायची आहे। आपला कांदा टोमॅटो आणि शिमला मिरची छान शिजलेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये हे हिरवे मटारचे दाणे टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करूया। हे 2 मिनटं शिजून देऊया आपण आणि हे शिजल्यानंतर आपण मॅशरच्या मदतीने याला मॅश करून घेऊया। भाज्या आपल्या छान शिजलेल्या असतील तर आपल्याला त्या मॅश करायला जास्त वेळ लागत नाही आणि मऊ झालेल्या असतात। तुम्ही बघू शकता मॅशरच्या मदतीने किती पटकन मॅश होऊन राहिलं।
हे आपल्याला 2 मिनिटं मॅश करून घ्यायचे आहेत, जास्त मॅश करायचं नाही. भाज्या आपल्या छान मॅश झालेल्या आहेत. मी जो बटाटा आणि फ्लावर घेतला होता ना उकडून, तो देखील मी इथे मॅश करून घेतलेला आहे मॅशरच्या मदतीने. तर तो आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. छान मिक्स करूया. हे 2 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. भाज्या छान मिक्स झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हा पावभाजी मसाला 2 चमचा घेतलेला होता तो, इथे 1/2 चमचा हळद, हे चवीपुरतं जे मीठ घेतलं होतं ते घालून घेऊया. आपले मसाले इथे छान मिक्स झालेले आहेत. मी जो पावभाजी मसाला यामध्ये वापरला तो मी घरीच तयार करून घेतला होता, तर त्याची रेसिपी मी काही दिवसात आपल्या चॅनलवर टाकणार आहे. तुम्ही बाजारात उपलब्ध असलेले विविध कंपन्यांचे पावभाजी मसाले यात वापरू शकता. यामध्ये मी 1/2 चमचा लाल तिखट, इथे मी 2 चमचे लसूणची पेस्ट टाकते आणि हे छान मिक्स करून घेते. त्याचबरोबर मी इथे थोडंसं पाणी ॲड करते. एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, आता याला छान आपण 8 ते 10 मिनिटं शिजून देऊया. तुम्ही बघू शकता इथे आपली पावभाजी छान रेडी झालेली आहे, छान बुडबुडे येत आहेत त्याला. आता मी त्याच्यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि थोडंसं बटर. इथे गॅस बंद करते. आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यासाठी लागणारे पाव गरम करून घेऊया. इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर 1 चमचा तेल घालून घेते. इथे थोडंसं बटर, त्यावर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मी इथे गरम मसाला आणि लाल तिखट घेतलेलं आहे. हा छान मिक्स करून घेऊया. आता आपण हे पाव असे कट करून घेतलेले आहे, ते यावर टाकून छान शेकून घेऊया. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि प्लेटिंग झाल्यावर तुम्हाला दाखवते.
अशा प्रकारे आपली पावभाजी तयार झालेली आहे। त्यावर बटर टाकून घेतलेला आहे, त्यामुळे पावभाजी अजून टेस्टी लागते। तर कशी वाटली आजची रेसिपी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। तुम्ही देखील ही घरी ट्राय करून बघा व ती कशी झाली हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया लवकरच पुढच्या रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।